सबस्क्राइब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। कोकणची शान म्हणजे नेवरी। नेवरीलाच आपण शुद्ध भाषेत करंजी असं म्हणतो। गणपतीच्या वेळेला तर प्रत्येक तुम्हाला घरात नेवरी मिळणारच, कारण गणपतीच्या वेळेला नवसाला पण करंज्यांची तोरणं बांधली जातात आणि प्रसाद म्हणून पण करंज्या दिल्या जातात। तर आम्ही या करंज्या गणपतीबरोबर दिवाळीत सुद्धा बनवतो। तर तुमच्यासाठी मी खास आज करंज्या बनवल्या आहेत, तर ते आपण पाहूत। गृहिणींना घर बसल्या कमावण्याची संधी। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा व आपले डिटेल्स घालून साइन अप करा। त्यानंतर तुम्हाला बरेच फॅशन, होम अप्लायन्स यासारखे अनेक प्रॉडक्ट मिळतील। त्यापैकी तुम्हाला हवा तो प्रॉडक्ट तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवर पाठवा। किंमत ठरवताना तुमचं मार्जिन प्रॉडक्ट कॉस्टमध्ये ॲड करा। ॲड केलेलं मार्जिन हे तुमचं इन्कम असेल। मीशो ते प्रॉडक्ट तुमच्या कस्टमरपर्यंत पोहोचवेल। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक व कोड वापरून मीशो ॲप डाउनलोड करा। करंजीची पारी बनवण्यासाठी मी 1 कप मैदा घेतलाय आणि हा मी एकदम फ्रेश मैदा घेतलाय आणि तो 2 वेळा चाळून घेतलाय। त्यानंतर त्यासाठी मी पाव वाटी रवा घेतलाय। हा 0 नंबरचा रवा आहे। तुमच्या घरी जर जाड रवा असेल तर तुम्ही तो थोडासा मिक्सरला फिरवून घेऊ शकता। एवढ्यासाठी मी हे पाव टीस्पून मीठ घेतलंय आणि 2 चमचे तेल घेतलंय। तुम्ही इथे तुपाचं पण मोहन वापरू शकता आणि पाणी घेतलंय मळण्यासाठी आपण। मी इथे प्लेटमध्ये मैदा काढून घेतलाय। मैद्यात रवा आणि हे मीठ। गोडाचं असलं तरी चिमूटभर मिठाने खूप टेस्ट येते, म्हणून आपण इथे मीठ घेतलंय आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। यात आता हे मी तेल कडकडीत करून घेतलंय। हे चांगलं चोळून घ्यायचं इथे, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्या करंज्या छान एकदम खुसखुशीत होतात। या ठिकाणी तुम्ही तुपाचं पण मोहन घालू शकता। मोहन जास्त झालं तर करंज्या आपल्या खराब होऊ शकतात, त्यामुळे मोहन अगदी 2 चमचेच वापरायचं इथे। एकदम चांगलं पहिलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाण्याने मळून घ्यायचं। आता हे मोहन आपलं घातलेलं आपलं परफेक्ट आहे हे ओळखण्याची एक ट्रिक आहे। हे सगळं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण हाताने असं त्याचा गोळा बनवून बघायचा आणि तो गोळा असा बनला पाहिजे। जर त्याची अशी मुटकुळी झाली तर मग आपलं तेल म्हणजे मोहन जे आपण घातलंय ते अगदी परफेक्ट आहे आणि ते असं हाताने तुटलं पाहिजे पुन्हा। तर आता यात आपण पाणी घालून मळून घेऊ। हे मी साधं पाणी घेतलंय आपलं आणि त्याने हे मळून घ्यायचंय। आता हे पीठ आपलं चांगलं मळून झालंय, तुम्ही पाहू शकता। खूप असं घट्ट मळायचं नाहीये, कारण आपण यात रवा घातलाय। त्या रवामुळे ते भिजलं की अजून घट्ट होणार, म्हणून आपण थोडंसं सैलसर ठेवलंय, म्हणजे जशी आपण पोळीची कणिक मळतो तशी मी कणिक मळून ठेवली आहे। आणि ही आता आपल्याला एका ओल्या कापडाखाली झाकून 1 ते 1.5 तासासाठी ठेवून द्यायचंय, म्हणजे ते पीठ आपलं चांगलं फुलेल आणि मग 1.5 तासानंतर मग आपण करंज्या करायला घेऊ। 1 तासानंतर आपलं पीठ चांगलं फुगून आलंय। त्यानंतर मी आता ते पुन्हा एकदा 5 ते 10 मिनिटं अगदी चांगलं मळून घेतलंय। तुम्ही मिक्सरमध्ये पण छोटे छोटे गोळे करून ते फिरवून घेऊ शकता, म्हणजे छान आपलं पीठ तयार होतं। आणि अशा प्रकारे त्या पिठाचे मी गोळे करून घेतलेत आणि थोडेसे दाबून घेतलेत, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जातं। आणि आता हे आपण लाटण्यासाठी मी हे तांदळाचं पीठ वापरलं इथे। पोळपाटाच्या खाली एक
कापड घ्यायचं आहे म्हणजे पोळपाट आपलं लाटताना सरकत नाही. आणि तांदळाचं पीठ लावून हे लाटून घ्यायचे. हे सगळे आपण लाटून घेऊ आणि नंतर मग आपण भरून घेऊ सगळे. या आता सगळ्या पाऱ्या मी लाटून घेतल्या. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आपल्याला लाटायचे आहेत. पीठ आपण चांगलं मळून नंतर कुटून घेतलं ना की मग एकदम पातळ लाटता येतात आपल्याला. अगदी माझी बोटं सुद्धा तुम्हाला दिसतील एवढे पातळ मी हे लाटून घेतलेत आणि एकसारखे लाटून घ्यायचे आहेत आपण. आता हे सगळे आपण भरून घेऊ. करंज्या करायला अशा प्रकारचा एखादा मोठा पाट घ्यायचा म्हणजे पटापट करंज्या आपल्या भरून होतात. पोळपाटावर कसं एखाद दुसरी आपण भरू शकतो, पण पाट घेतलं तर आपल्याला भरपूर करंज्या एका वेळेस भरता येतात. आता ह्या लाट्या आपल्या झाल्या आहेत सगळ्या लाटून. त्यानंतर सारण आपलं तयार आहे आणि मी हे दूध आणि पाण्याचं मिश्रण बनवून घेतलं आहे म्हणजे साईडने आपण ते लावणार आहोत म्हणजे पटकन आपल्याला करंजीला चिकटवायला सोपं जातं. एका काडीला मी असा कापूस लावून घेतला आहे म्हणजे त्या कापसाने आपल्याला दूध लावायला सोपं जातं. आता या सगळ्यात मी आधी पहिलं सारण भरून घेते. एक एक चमचा सारण प्रत्येक आपल्या साठ्यात घालायचे. भरपूर सारण घालायचं आहे आपण, नाहीतर करंज्या अशा खुळखुळ्या कशा वाटतात, म्हणून सारण आपण अगदी भरपूर घालायचं आहे. आणि ह्या एक साईडने असं वर करून घ्यायचे आहेत असं. म्हणजे आपल्याला दुमडायला सोपं जातं. कोकणात तुम्ही पाहाल तर गणपतीच्या वेळेस प्रत्येक घरात करंज्या केल्या जातात. अगदी आमच्या बाप्पांच्या आवडीच्या करंज्या आहेत या. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट थोडेसे बारीक कट करून पण याच्यात घालू शकता, पण आम्ही करताना अशाच प्रकारे प्लेनच करतो. आता काय करायचंय आपण की मी हे दूध घेतलंय ते कापसाने लावून घ्यायचंय म्हणजे जास्तीचं लागत नाही. आणि हे अशा प्रकारे फिरवून आपण प्रत्येक ह्याला लावून घेणार आहोत आपल्या पारीला. अशा प्रकारे खूप लावायचं नाहीये, जास्त ओलसर करायचं नाहीये. आता आपण सगळ्यांना दूध लावून घेतलंय. आता काय करायचंय की असं दाबून आपण सगळ्या त्याचे कडा बंद करून घ्यायचे आहेत व्यवस्थित, कारण एखादी जर करंजी आपली उघडली तर पूर्ण तेलात आपलं सारण जाऊन तेल जळू शकतं. व्यवस्थित एकदम दाबून घ्यायची आहे. दूध आणि पाण्याचं मिश्रण केल्यामुळे छान चिकटते. यात आपण सारण भरपूर प्रकारे करू शकतो. हे आता मी साखरेचं दाखवलंय, आपण नंतर गुळाचं सारण पण पाहणार आहोत. आता हे सगळे झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, थोडीशी इथनं एक बोट एवढी जागा आपण ठेवायची आहे आणि साईडनं असं कापून घ्यायचंय. आपण एकदम कडेने कापून घ्यायचंय असं.
अशा प्रकारे म्हणजे आपली करंजी दिसायला पण मोठी दिसते आणि छान शेप येतो तिला। आपण पाहाल तर किती छान शेप आलाय करंजीला आपल्या। तुम्ही अशा करायच्या नसल्या तर मुरड घालून पण करू शकता, म्हणजे थोडंसं डिझायनर दिसण्यासाठी। अशा प्रकारे इकडनं जेव्हा आपण हे करतो तेव्हा इकडनं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं असं आणि मग पुन्हा इथून करायचं। अशा प्रकारे मुरड घालून पण तुम्ही करंजी करू शकता, ती पण छान दिसते। फक्त प्रत्येक वेळी इथे दाबून घ्यायचं छान अगदी असं, म्हणजे तिला छान एकदम शेप येतो। तुमच्याकडे चिरणं नसलं तर तुम्ही असं मुरड घालून पण छान करंजी करू शकता। अशा प्रकारे पण तुम्ही डिझायनर तुमची करंजी करू शकता। चिरणं नसलं तर सुरीने पण तुम्ही शेप देऊ शकता त्याला। एवढ्या प्रमाणात बरोबर आपल्या 14 करंज्या तयार होतात। मी मागच्या वेळेस पण सांगितलंय आपल्या मोदकांच्या वेळेला की जेव्हा आपण करंजी करतो तेव्हा एक मोदक करायचा आणि मोदक करतो तेव्हा एक करंजी करायची। आता या ह्याच्यात मी हे उरलेला जो साठा होता त्याच्यात एक हा छोटासा मोदक करून घेतलाय आणि ह्या आता आपण जेव्हा जास्त करंज्या करतो तेव्हा आपण भरून झाल्यानंतर एका ओल्या कपड्याखाली झाकून ठेवायच्या, नाहीतर आपलं हे जे कव्हर आहे ते सुकतात आणि मग करंज्या आपल्या खराब होतात। म्हणून मग मी या नंतरच्या भरेपर्यंत अगोदरच्या ओल्या कपड्याखाली झाकून ठेवलेल्या। आता मी तेल गरम करत ठेवलंय, आपण या तळायला घेऊ। कढईत आता तेल चांगलं गरम झालंय, आपण पाहू। करंजी तळताना तेल एकदम कडकडीत करून घ्यायचं नाहीये आपल्याला आणि स्लो गॅसवरच मी इथे करंज्या तळून घेणार आहे आणि एका वेळेस 2-3 करंज्या सोडायच्या आहेत आपण। अशा प्रकारे त्यांना बबल्स आले म्हणजे आपल्या करंज्या अगदी परफेक्ट झाल्यात। पीठ चांगलं मळलं की करंज्या खूप छान होतात। मोठ्या गॅसवर तळलं तर करंजी आपली लालसर होते। दोन्ही साइडने अगदी छान तळून घ्यायच्या आहेत या। थोडासा गुलाबीसर कलर आला की मग करंज्या आपण काढणार आहोत बाहेर। थोड्या थंड होण्यासाठी आपण टिश्यू पेपरवर सगळ्या काढून घेणार आहोत। आपला जे किचन टिश्यू येतात थोडेसे जाडसर त्यावर काढून घ्यायचे। न्यूजपेपर आपण वापरणार नाही आहोत, न्यूजपेपरची शाई लागते। तुम्ही पाहाल तर अगदी परफेक्ट अशा आपल्या करंज्या तयार आहेत तळून। आता मी सगळ्या अशा तळून घेते। आपण आज घेतलेल्या प्रमाणात बरोबर आपले 14 करंज्या आणि एक मोदक तयार झाला। आपण नेहमीच पाहिलंय की करंज्या आणि मोदक हे सोबतच करायचे असतात, जोडीच असते ती। तर आणि राहिलेलं जे थोडंसं सारण होतं त्याचा मी एक छोटासा मोदक करून घेतला। तर या प्रमाणाने तुम्ही करंज्या नक्की करून पहा आणि यासोबत ज्या काही टिप्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या तुम्हाला देणारच आहे। तर ते सगळं प्रमाण वापरून तुम्ही अगदी खमंग अशा या करंज्या नक्की करून पहा। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा।
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक वापरून मीशो ॲप डाउनलोड करा व अधिक डिस्काउंटसाठी माझा रेफरल कोड वापरायला विसरू नका. थँक्यू.